हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल। आज आपण बघणार आहोत की आपल्या देवघरातल्या देवांच्या मूर्ती शास्त्रशुद्ध पद्धतीने कशा साफ करायच्या। तर बऱ्याच वेळेस काय होतं की आपण दिवा लावतो, कापूर लावतो आणि त्यामुळे देवाच्या ज्या मूर्तींवरचं नक्षीकाम असतं ते काळसर पडत जातं। मग ते साफ करण्यासाठी आपण केमिकलयुक्त लिक्विड किंवा पितांबरीचा वापर करतो आणि पितांबरीचेही डाग पडतात आणि ते लिक्विडने साफ करण्यासाठी आपण ब्रशचा वापर करतो। परंतु हे थोडं कुठंतरी टाळलं पाहिजे, कारण अशा पद्धतीने देव साफ करणे म्हणजे त्यांचं पवित्र राखलं जात नाही। म्हणून आज मी इथं अगदी घरात असलेल्या साहित्यापासनं देव कसे शास्त्रशुद्ध पद्धतीने साफ करायचे ते दाखवणार आहे। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। आणि हो, चॅनलवर आज नवीनच असाल तर पहिल्या चॅनलला भेट द्या। व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा। चला तर मग आता आपण आपल्या पुढच्या प्रोसेसला सुरुवात करू। तर इथं ही आमच्या देवघरातली मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता। यावरती मी पूर्वी पितांबरीने साफ करायचे, परंतु कितीही स्वच्छ धुतलं तरी जे आत कोरीव काम असतं तिथं पितांबरीचे कण राहिले जातात आणि ते असे मग आपल्याला नंतर फिक्कट डाग दिसतात। तुम्ही इथं बघू शकता, विठ्ठल रुक्माईची ही मूर्ती आहे, तर यातही तसेच डाग पडलेले आहेत। तर हाच पितांबरीचा प्रॉब्लेम असतो। प्लेन सरफेस असलेली भांडी आपली स्वच्छ निघतात हे मला मान्य आहे, परंतु असं नक्षीकाम असलेल्या मूर्ती अशा प्रकारे इथं डाग पडले जातात। तर आज आपण शास्त्रशुद्ध पद्धतीने देव साफ करणार आहेत, तर असे डाग हे पडणारच नाहीत। तर त्यासाठी आपण पहिल्यांदा काय करायचं, एक स्वच्छ पाण्याने भरलेलं भांडं घ्यायचं आणि आपल्या सगळ्या देवांच्या मूर्ती त्या 1 ते 2 मिनटं ह्यात पाण्यात ठेवायच्या। म्हणजे काय ठेवायच्या, तर आधीच आपल्या इथं जे पितांबरीचे डाग किंवा केमिकलचे जे डाग असतात ते भिजण्यासाठी मी इथे पाण्यात ठेवले आहे। देवांच्या मूर्ती साफ करण्यासाठी आता आपण एक मिश्रण किंवा एक पेस्ट बनवणार आहोत। त्यासाठी मी इथं 1 वाटी बेसन घेतलं आहे। माझ्याकडे देव जास्त आहेत त्यामुळे मी प्रमाण जास्त घेतले, तुम्ही चमच्याच्या ह्याच्यातही घेऊ शकता। आणि त्यामध्ये 1 चमचा मी इथं आपलं मध घेतलं आहे। हे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं आहे घातलं, नाही घातलं तरी चालेल। आणि त्यानंतर 1 चमचा साखर। तर ही साखर का, की आपण ही साखर असती खडबडीत, आपण ज्यावरती मूर्त्या साफ करू जे काम ब्रश करतं ते इथं आपलं हे साखर करणार। आणि त्यानंतर मी इथं घेतलं 1 वाटी दही। जेवढं आपण बेसन घेऊ तेवढंच आपल्याला इथं दही घ्यायचं आहे। आणि हो, दही हे आंबट असावं, 2 ते 3 दिवसाचं असलं तरी चालेल। आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे लिंबू। तर इथं मी 2 लिंब हाफ कट करून घेतले आहेत, तर याचे आपल्याला रस काढून घ्यायचा आहे। आता 4 फोडींचा रस काढल्यानंतर ही जी 4थी फोड आहे तिचा मी थोडा अर्धाच रस काढलाय, ते मी तुम्हाला पुढे सांगते। आणि आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने स्मूथ अशी ही पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे। तर आता काय करायचं, पाण्यात ज्या भिजत घातलेल्या आपल्या देवांच्या मूर्ती होत्या ती मूर्ती घ्यायची आणि ही जी पेस्ट आहे तर ती आपण याला लावून घेणार आहोत। आणि पेस्ट कशी लावायची, ही जी मी लिंबाची फोड ठेवली ती की ज्यात थोडा रस शिल्लक आहे ती फोड घ्यायची, त्यावरती ही पेस्ट घ्यायची आणि देवांच्या मूर्तीला ती हलक्या हाताने चोळायची। आता ही पेस्ट चोळताना काय होतं, आपण यात मोठी साखर घातली आहे, तर ती साखरही आपली इथं घासल्या जाते आणि त्यामुळं आपली जे काही मूर्तीवरचं नक्षीकाम असतं तेही फटींमध्ये जाऊन ती साफ होती। म्हणजे ह्या घरातल्या साध्या सोप्या गोष्टींपासनं आपण इथं शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्या देवांच्या मूर्ती साफ करू शकतो। तुम्ही बघू शकता, मी असं हे मिश्रण लावून घेतले। आता हे मिश्रण लावल्यानंतर आपल्याला एक 3 ते 4 मिनटं असंच ठेवायचं आहे, म्हणजे जे लिंबू दही आपण ह्यात लावलं आहे तर त्याचा इफेक्ट आपल्या मूर्तींवरती होईल आणि त्या स्वच्छ होतील। यासाठी आपण थोड्या वेळ ह्या मूर्ती अशीच पेस्ट लावून ठेवून देणार आहोत।
इथं फक्त एक 3 मिनटं मी ह्या देवांच्या मूर्ती अशा एका परातीत ठेवल्या होत्या. त्यानंतर काय करायचं, स्वच्छ पाणी घ्यायचं आणि ही जी मूर्ती आहे ती पाण्यात ठेवायची आणि हलक्या हाताने चोळायचं. तुम्ही व्हिडिओत बघू शकता, फक्त आपण हाताने चोळतोय, इथं कुठंच ब्रशचा वापर केलेला नाही आहे. आणि हे मिश्रण कसं आहे, खूप सुकेपर्यंत आपल्याला ठेवायचं नाही. ओलं असतानाच 2 ते 3 मिनटानंतर तुम्ही इथं पाण्यात ठेवायचं. मी पाहू शकता, मी इथं ब्रशचा किंवा कुठलंच पितांबरी लिक्विड न वापरता आपली मूर्ती साफ केली आणि ती किती चकाकती आहे. तर अशाच पद्धतीने बाकींच्या देवांच्या मूर्तीही मी साफ करून घेतल्या आणि फक्त थोडं पाण्यामध्ये तुम्ही असं साफ केलं तर मिश्रण जे लागलेलं असतं ते इझिली निघून जातं आणि आपल्या मूर्त्या खूप छान अशा चकाकल्या जातात. कुठलंही केमिकल किंवा ब्रशचा वापर न करता घरात असलेल्या आपल्या साध्या गोष्टींपासनं आपण असे आपले घरातले देव छान साफ करू शकतो. तर आता इथं मी आमच्या बाकीच्या देवांनाही हे मिश्रण लावले आणि ते साफ करून घेणार आहे. तर इथं आपले सगळे देव छान असे शास्त्रशुद्ध पद्धतीने साफ झालेत आणि चकाकू लागलेत. तर तुम्हाला ही माझी ट्रिक आवडली असेल तर कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि काही सजेशन असतील तर त्याही कमेंट्समध्ये सांगा.